आज आहे मयुरीशचा लास्ट पेपर 11वीचा. कुठला पेपर आहे आज? फिजिक्सचा. बस येत नाही. बस येत नाही. नेहमी बोलतो जे मिळेल तुम्ही जा. काय चला बाय, ऑल द बेस्ट. या इथं मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत मी. इकडे याला डिंगरी पण म्हणतात. तर आता याला मी धुवून घेतलं आहे. आता हे कट करून घेते आणि कट केल्यानंतर मग ह्याला आपण मसाला लावूया. दही आणि बाकीचे मसाले मिक्स करून लावून ह्याला वाळवणार आहे मी. तर हे असं पावसाळ्यात वगैरे तळून खायला छान लागतात, तोंडी लावणं म्हणून. तर चला आता ह्याला मी कट करून घेते आणि मग दाखवते. कट का करणार आहे माहिती आहे का? ही अशी इतकी लांब आहे, म्हणजे अशी पूर्ण लांब लांब आहे. आणि कट केली तर मग तिच्यामध्ये असं दहीचा मसाला पण जाईल, म्हणून मी त्याला आधी कट करून घेणार आहे. तर हे बघा, असं मी कट करून घेतलेलं आहे. जास्त पण बारीक बारीक तुकडे केलेले नाहीत, असे अंदाजेच केलेले आहेत. म्हणजे काय होईल, हे जे पोकळ झाले ना ह्याच्यातनं मसाला जायला बरं पडेल म्हणून. आता मी याच्यात टाकून घेते दही आणि बाकीचे सगळे मसाले. तर ह्याच्यावर मी असं दही टाकते. आता टाकत आहे मीठ. तर टाकते त्याच्यामध्ये हळद. हा आहे हिंग. ही आहे धने पावडर. तर आता हे मी हातानं पूर्णपणे असं सगळ्याला चोळून लावून देते. आणि आता आपल्याला हे उन्हात वाळवायचं आहे. चांगलं कुरकुरीत होईपर्यंत वाळवायचं, म्हणजे याचा वास येत नाही. आणि हे तुम्ही असं वर्षभरसाठी पण करून ठेवू शकता. तसंच याच्यावर हिरवी मिरची पण आपण अशी वाळवणाची, म्हणजे दह्यातली मिरची करू शकतो. तर याला दह्यातल्या मुळ्याच्या शेंगा असं पण म्हणतात. तर चला आता मी याला सगळा मसाला हा चोळून घेते आणि वाळायला ठेवते. आणि आता ह्याला मी असं उन्हात वाळवून घेणार आहे. 1-2-3 दिवस चांगली उन्हं दिली की होऊन जाईल. हे 2 ताटामध्ये ठेवलं आहे, थोडंसं असं सुट्टं सुट्टं करून, म्हणजे की लगेच वाळतील. मुळ्याच्या शेंगा लावून ठेवलेलं दही आणि ते नाही आली अजून, काही सुकलेलं नाही अजून. मला वाटतं 2-3 मुलं तरी द्यायला लागतील. थोड्या थोड्या फक्त वरच्या जराशा सुकल्या असं झालं. तर आता हे उद्या पण ठेवायला लागेल. दही आणि ते मस्त असं काढा. छान येतात पोपट, सगळे पक्षी येतात संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस. पक्षी धन्यवाद. हे बघ किती मोठा थवा चालला आहे पोपटांचा. पाडव्याची साफसफाई सुरू झाली आहे. साफसफाईसाठी आता फ्रीज धुवून ठेवला आहे. इथं फ्रीज साफ करून झालं आहे. पूर्ण सगळं साफ केलं. थोडासा कोरडा करायला ठेवला आहे. इथं सगळ्यापासून आपल्याला फ्रीजमधलं सामान काढून ठेवलं आहे. सगळं वर्ष वगैरे पुसून जाते. मला दिसत असेल फ्रीजमधलं सामान जे आहे ते मी इथं सगळं असं काढून ठेवलं आहे. हे सुके बोंबील आहेत. हे सुकट आहे, जे मी असं उन्हात वाळवून न बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवून देते. इथं आहे लोणचं. आता फ्रीज चांगला सुकला की मग मी ठेवून देईल. इथलं थोडंसं अजून, म्हणजे एकदा पुसून घेतलं आहे, पण अजून एकदा पुसून घ्यायचं. अजून मशीन काढायचं आहे मला. हे सगळे पिठाचे डबे मोकळे करून घेतलेत. घासून घेते. सकाळ सकाळची वेळ चहा ठेवला आहे. मस्तपैकी चहा घेते. सगळं मला असं आवरायचं आहे. वरचं पण मस्तपैकी आपला चहा घेते. हे त्याचं तांदूळ वगैरे इथं सगळे डबे जे पण मी रिकामे केलेत आत्ता साफसफाई करण्यासाठी, ते सगळे इथं धुवून ठेवलेत. त्याच्यातलं काय काय होतं, कुरड्या पापड्या ते टेरेसवर वाळायला टाकले. काचेची बरणी जी आहे त्याच्यात चटणी होती, आणि आता चटणी पण थोडीशी राहिली, संपत आली. आता नवीन करायला लागेल. तर ते पण सगळं मी रिकामं केलं. एका दुसऱ्या बरणीत काढली चटणी. आणि हे पिठाचे, तांदळाचे, कशाचे डबे, त्यात कुरड्या पापड्या काय काय होतं ते सगळं ठेवलं आहे मी.
टेरेसवर जे आता हे वाळले किंवा मी त्याच्यातच त्याचं सगळं सामान भरून ठेवेल. तर चला बराच पसारा. आणि त्या डब्यातलं जे होतं ना ते वरती आणलं आहे. हा सगळा सीन आहे टेरेसचा. आणि ह्या आहेत थोड्याशा शेवया, त्या आपण जराशा पाखडून थोड्याशा उन्हाला लावते. आता इतक्याच उरलेल्या आहेत आणि मला अजून शेवया पण घ्यायच्या आहेत. हे जे धान्य होतं त्या ज्या पिशव्यां पोत्यांमध्ये ते वरती आहे. आणि जरा झाडलं होतं तर ते झाडू सुकली इकडंच पडलेलं आहे. कोरफड सुकून गेली आहे. कोरफडीला पाणी नाही घातलेलं, वरती आलंच नाही कारण आता टेरेसला पण लॉक असते. तर हे असं सगळा नजारा आहे. आणि हो, ती तिकडची जी ज्वारी आहे ना ती गावाकडून आणली होती आई आबांनी. आणि तिला आहे ना कडुलिंबाचा पाला लावला होता म्हणजे गावाकडं सुकून. तर ती बिलकुल खराब नाही झालेली, छान आहे एकदम वाळवलेली. पण हे जे आपण इथून आणतो ना ते थोडंसं असं मॉइश्चर पकडलं होतं, त्यामुळे थोडंसं त्याला कोणाकोणाला किडे आळ्या पण झाल्याच होत्या. तर ते पण मी आता साफ केलं आहे, चांगलं पाकडून बिकडून मस्तपैकी असं वाळवलं आहे. तर ते आता चांगलं वाळेल. हे बघा असं आहेत शेवया. आणि काय हे छोले, हे आहेत छोले, हे आहेत थोडेसे आपल्या गेल्या वर्षी केलेल्या कुरड्या, साबुदाण्याच्या पापड्या त्यातच आहेत. ह्या मागच्या वर्षीच्या कुरड्यात. आणि हे आहेत इथं तांदूळ, हे उडदाची डाळ आणि ज्वारी, गहू, ह्या पण साबुदाण्याच्या पापड्या, हे पण तांदूळ, ती ज्वारी, ती कलरफुल ओढण्या, त्याच्यावर छान छान धान्य. आणि खाली जाते. एवढं सगळं काम व्हायला मला 9 ते 11 2 तास गेले साफ करून. एक वर आणलं आहे खरं, पण आता मला खाली न्यायला किती वेळ लागेल काय माहिती आहे. सगळं लक्ष नसतं. आता गुढीपाडव्याची साफसफाई तर पहिला हे करावं लागेल. हे स्वच्छ केलं की मग डबे बिबे भरून ठेवल्यावर जरा कसं स्वच्छ वाटतं किचन. चिमटे घेते आणि मग त्याचं काही सगळे उठलेले आहेत. तर फक्त पोहे भिजवले आणि नाश्ता करते. आणि शेंगदाणे तळून घेतलेत, पोह्यावर टाकलेत. तर त्याच्यामध्ये मी कांदा, मिरची, कढीपत्ता वगैरे फोडणीसाठी टाकलं, हिंग वगैरे टाकलं. इकडे लावलेलं आहे मशीन, त्याच्यात एक थोडे कपडे लावलेले आहेत. थोडे कपडे इकडे धुवून झालेत, ते बादलीत भरून ठेवले. दुसरा स्लॉट लावलेला आहे मशीन लागतं. आता हे सुपीत खाली आणलं तर अजून हे सगळं आवरायचं आहे. खाली पडलेलं असेल. सगळ्यांना एकदा नाश्ता देते, पोहे टाकून घेते. मीठ वगैरे मी टाकले. इकडे पोहे होतात तोपर्यंत फटाफट कपाटेमध्ये चहा पण ठेवते. तर आता आहे ना आभाळ यायला लागले आणि आता हे सगळं बघून ठेवतो. तर जेवायला लागलं.
काय लवंग घे लवंग. ह्या सगळ्या एवढ्या मोठ्या काढलेल्या त्या आपण आता धुवून ठेवते सगळ्या.